मेष राशी, तुमच्या राशीचा अधिपती जो आहे तो मंगळ आणि 5 फेब्रुवारीला तो मकर राशीत जाणार आहे, म्हणजे 10व्या स्थानात जाणार आहे. त्यामुळे नोकरी धंद्याच्या दृष्टीनं हा काळ म्हणजे त्याच्या पुढचा काळ खूपच चांगला जाईल. त्यावेळी जर तुम्हाला नवीन नोकरीत बदल करायचा असेल तर तो सुद्धा शक्य आहे आणि ज्यांना नोकरी नाही आहे त्यांनासुद्धा नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या ऑफिसमध्ये तुम्ही जर अधिकारी असाल तर तुमचं वर्चस्व राहील आणि लोक तुम्हाला मान देतील. हाच प्रकार राजकारण्यांना सुद्धा घडेल. राजकारणी लोकांना सुद्धा खूप मानसन्मान मिळणारा आहे. घरामध्ये नवीन वस्तूंची खरेदी कराल. पुढे जर काही लागवड करायची असेल तर त्या दृष्टीनं आतापासून तुम्ही प्रयत्न करा किंवा घरातल्या माणसांना सांगून ठेवा की आपण पुढच्या काही योजना असतील तर. वाहन खरेदी करायचं असेल तर सुद्धा हा महिना चांगला आहे. अविवाहित लोकांना म्हणजे जवळजवळ या महिन्यात लग्न जुळून येण्यासारखे ग्रहमान आहे. या राशीला म्हणजे गणपतीची उपासना फलदायक होते आणि या महिन्यात 13 तारीखला गणेश जयंतीसुद्धा आहे. त्यामुळे त्या दिवशी गणपतीच्या मंदिरात गेला तर तुम्हाला नक्कीच त्याची शुभफळं मिळतील. या महिन्याच्या शेवटी म्हणजे त्यावेळी जी ग्रहस्थिती आहे त्यामुळे थोडंसं मानसिक संतुलन बिघडेल किंवा घरातसुद्धा काही थोडेसे वादविवाद निर्माण होतील. फार मोठ्या प्रमाणात टिकणार नाहीत. थोडे गुप्त शत्रू पण होतील पण त्यांचासुद्धा म्हणजे जास्त काळ ते टिकणार नाही आहेत. पण प्रत्येक गोष्ट त्यामुळे अगदी काळजीपूर्वक घेतली तर हा महिना खूप चांगला जाईल.